नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला मी शेवग्याच्या शेंगाची आमटी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा 4 शेंगा घेतल्या होत्या. स्वच्छ धुवून मी कापून त्याच्या शिरा काढलेल्या आहेत. तर ह्याचे पण बघा काय काय काढले, थोडेसे तुम्हाला दाखवायसाठी ठेवलेले आहेत. तर अशा काढून घ्यायच्या शिरा, जेवढ्या निघतील तेवढ्या काढायच्या बघा अशा. आणि शिरा काढल्यावर पण बघा हे पाणी मी 2 ते 3 पाण्यानं स्वच्छ धुवून परत त्या पाण्यात ठेवलेले आहेत. तर बघा शिरा किती अशा निघतात त्याच्या. तर ह्या काढून घ्यायच्या आणि कापून घ्यायच्या. छोट्या मोठ्या तुमच्या आकाराप्रमाणे कापून घ्या. बघा अशा छोट्या घेतल्या तरी चालतात कापून. मी मोठ्या घेतलेल्या आहेत, आमच्यातनं सगळ्याला आवडते ते शेंगा. तर ह्या मोठ्या मोठ्या मी कापून घेतलेल्या आहेत. कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया आपण. 2 चमचे तेल टाकायचं. आणि शेवग्याची शेंग खावावी, चांगली असते शरीरासाठी, आपल्या डोळ्यासाठी चांगली असते. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये बघा अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी. चांगलं तडतडलं कढीपत्ता टाकून घ्यायचा. आणि एक कांदा बघा बारीक कापून घेतलेला आहे. कांदा चांगला भाजून घ्यायचा. कांदा बघा असा भाजून घ्यायचा. आता त्याच्यामध्ये चिमूटभर हिंग, थोडीशी हळद आणि लसूण, 1 गड्डी लसूण आहे, थोडंसं सुकं खोबरं. असं सुकं खोबरं पण हे जर टाकलं ना तर चांगलं लागतं. ते सगळं मी कुटून घेतलेलं आहे. आता हे बघा जरा परतून घेतलेलं आहे. लसणाचा कच्चा पण निघेल एवढं परतायचं. आता ह्याच्यामध्येच लगेच थोडासा गॅस बारीक करते. आपण फास्ट गॅसवर केलं होतं. ह्याच्यामध्ये बघा तिखटाप्रमाणे टाका. कांदा लसूण मसाला आहे. हा कांदा लसूण मसाला जर तुम्ही केला असेल ना तर तुम्हाला बाकी गरम मसाला बी टाकायची गरज नाही आहे. आता ह्याच्यातच आपण लगेच ना शेंगा टाकणार आहे. शेंगा टाकल्यानंतर बघा मी परतून चांगलं घेतलेलं आहे. थोडंसं परतून घ्यायचं. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला आता किती आमटी पाहिजे त्याप्रमाणे पाणी टाकायचं. तर ह्याच्यामध्ये मी तूर डाळ पण टाकणार आहे. तर तुरीच्या डाळीचं तुम्हाला सांगते, ह्याच्यामध्ये तूर डाळ टाकली की नाही की आमटी चांगली लागते. अशी पण लागते, पण तुरीच्या डाळीने ना आमटी चांगली लागते. तर ह्याच्यामध्ये तुरीची डाळ काय करायची, भिजत घालायची आणि शिजवायची. भिजत घालून जरी टाकली तर ह्याच्यामध्ये शिजते मग. आणि जर नाही तर कुकरला 2 शिट्ट्या घेऊन डाळ शिजवून घ्यायची. तर आपण पहिले ह्या थोड्याशा शेंगा शिजवून घेऊया, नंतर आपण त्यात डाळ टाकूया. कालवण बघा चांगलं उकळलेलं आहे. तर त्याच्यामध्ये बघा चवीपुरतं मीठ, तर मी मोठं मीठ वापरलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका. आणि ह्याला एक आपण बारीक गॅसवर 5 मिनटं आपण चांगलं शिजवून देऊया. अर्ध्या कच्च्या शेंगा शिजल्या आहेत बघा. आणि मिडियम गॅसवर मी शिजवून घेतलेल्या आहेत त्या. तर आता ह्याच्यामध्ये मी तुरीची डाळ टाकणार आहे. तर तुम्हाला मी दाखवते तुरीची डाळ मी किती शिजवलेली आहे. ही डाळ आहे बघा तुरीची, अशी शिजवून घेतलेली. जास्त एकदम गाळ शिजवायची नाही आहे. मी कुकरमध्ये तिच्या 2 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. जर तुम्हाला अशी पाहिजे असले तर अशी घ्यायची बघा, एकदम असे सुके सुके झालेले. मग एकदम जर गाळ झाली ना ह्याच्यामध्ये तर मग ते शेवग्याची शेंगाची आमटी चांगली लागत नाही. त्यामुळे ना अर्ध कच्ची शिजवायची नाही. तर काय करायचं, भिजत घालून मग तुम्ही टाका. भिजत बी किती 10 मिनटं घालायचे तुरीची डाळ भिजत. आणि नंतर मग असं शेंगाबरोबर डायरेक्ट शिजवा, म्हणजे छान लागते. आणि जर जास्त गाळ झाला ना तर एकदम ती बरोबर चव पण लागत नाही आणि खायला पण बरोबर वाटत नाही. तर अशा पद्धतीने जर तुम्ही केली तर ती छान लागते. आता आपल्या अर्ध कच्च्या शेंगा शिजलेल्या आहेत, तर आपण अजून शिजवून देऊया. बघा आता शेंग इतकी छान शिजलेली आहे. आणि बघा आमटी किती झालेली आहे अशी चांगली. तर अशी डाळ असली की ना अशी आमटीमध्ये तर ती चांगली लागते बघा. आणि डाळ पण आता ह्याच्यामध्ये थोडी शिजली ना त्याचा पूर्ण अर्क उतरतो. आणि मग ह्या आमटीची चव बघा वेगळीच लागते. मग तुम्ही डाळ भात खा, शेवग्या शेंगावर भात खाते, कोथिंबीर टाकते, ज्वारीची भाकरी बाजरीच्या भाकरीवर खा, मस्त लागते अशी आमटी. ही तुम्हाला जरी शेवग्या शेंगाची जर आमटी जर आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.